हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर आज आम्ही बनवणार आहोत गवळणी. त्यातही महत्त्वाचं म्हणजे आज आहे पाडवा आणि पाडव्या दिवशी पांडव बनवले जातात. तर ते कसे बनवायचे आणि उतू कसं दवडायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आमच्या गावाकडे ही प्रथा आहे तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठीचं सगळं साहित्य मी घेतलं. गाईचं शेण पण आणलेलं आहे. सोबत 5 पांडव करायचे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे आज उतू दवडण्यासाठी शेवया लागतात, दूध वगैरे, आणि इथंच पांडवाच्या जवळच ते उतू दवडायचं असतं. तर ते सगळं दाखवेन. चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. इथं अगोदर ज्या गवळणी मी बनवल्या होत्या त्या काढून घेते, कारण का तिथं आपल्याला नवीन गवळणी घालायच्या आहेत आणि पांडवसुद्धा बनवायचे आहेत. तर हे शेण तुम्ही रियूजसुद्धा करू शकता. काढायचं आपल्याला. काढून देऊ का? कसलं काढलं? क्लॅप करतोस काढलं. ओके ओके. तर ह्याच्यावरती मी पण थोडी टाकू का? थँक्यू. तर अगोदर पाणी मारून घेतलं मी आणि त्याच्यावरती आता हे जे गाईचं शेण आहे त्याच्याने व्यवस्थित सरफेस जो आहे तो सारवून घेते. सगळ्यात पहिल्यांदा मी जर सारवलं असेल तर लांबजण्यामध्ये. तुम्ही पाहिलं असेल माझ्या सासरी, आणि तो व्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल तर एकदा चेकआउट नक्की करा. खूप मजा आली होती आणि सगळेजणं इतकं प्रेम दिले त्या व्लॉगला, त्यासाठी थँक्यू सो मच. आणि ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी एकदा चेकआउट नक्की करा. तर आता हे पूर्ण छान सारवून घेतले. आता आपण याच्यावरती पांडव बनवू शकतो. शेणाचे पांडव बनवतात. पांडव मला वाटलं गवळणी. पांडव असतात 5. मला वाटलं तेव्हा गवळणी. गवळणी पण करायच्यात की. पांडव मोठे असतात ना पांडव जरा. पद्धतीने करायचे पांडव. लाडू बनवण्यासारखं. लाडू बनवण्यासारखं करायला काय करायला. मी सुद्धा बनवू शकतो. एक मी ट्राय करू का? बघ नुसतं ह्यावेळेस. बरं. सध्या श्रीच्या दिवाळीच्या सुट्ट्या आहेत आणि तसंही तो माझ्या आसपास नेहमीच असतो. तर तुम्ही नोटीस केलं असेल, तो म्हणत होता की मी ट्राय करू का माईक, पण मी त्याला म्हटलं की नाही बाळा, मी करते, नेक्स्ट टाईम तू कर, नुसतं आता ऑब्झर्वेशन कर. तर इथं 5 पांडव बनवलेत मी. त्यासोबत बळीराजा बनवला आहे, चूल बनवली आहे, जातं किंवा जे काही पारंपरिक आपली जीवन पद्धती होती तर त्यानुसार सगळं काही इथं मी बनवून घेतलं आहे. आणि काही जण म्हणतात की कोल्हापूर भागामध्ये याला वाडा म्हणतात, म्हणजे सांगलीच्या तिकडे वगैरे. तर आमच्याकडे याला गवळणी म्हणतात. आणि पाडव्या दिवशी जेव्हा पांडव बनवतो तर त्यावेळी उतू अवश्य दवडलं जातं. आणि इथं जी चूल आपण बनवतो ना तर त्या ठिकाणीच उतू दवडायचं असतं. तर ते मला खूप इंटरेस्टिंग वाटायचं. लहानपणापासून कुतूहल तर होतंच, पण आज स्वतः बनवण्याचा योग आला. आणि या अगोदर एक व्लॉग मी गवळणीचा तुमच्यासोबत शेअर केला होता धनत्रयोदशीचा, आणि खूप साऱ्या जणींची रिक्वेस्ट होती की पांडव पण आम्हाला बनवून दाखव. पण माझ्या काही कामाच्या गडबडीमुळे मला तो व्लॉग लवकर देता नाही आला, त्यासाठी मनापासून सॉरी. आणि आता तुम्हाला दिसत असेल तर इथं साहित्य दाखवते मी. इथं फुलं वगैरे आणलेत, त्यासोबत इथं उतू दवडण्यासाठीचं साहित्य आहे. आणि या इथे याच्यामध्ये आपल्याला उतू दवडायचे, रांगोळी, पाणी आणि हळदी कुंकू. इथं बाकीच्यांना पण बसवू शकतो तू, तोपर्यंत पाडून देशील. ते बघ असं मागून करायचं, असं असतं. पडू द्यायचे नाही का ते बुकाला. जास्त टोकाचं फुल घे बघा, असं हे बघ, असं जास्त टोक असतं ना ते फुल घ्यायचं आणि हे असं करायचं, म्हणजे ते व्यवस्थित येतं. बाकी तू यांना वगैरे लावू शकतोस पुढे. इथं जेवपाच्या ह्याच्यात उजव्या हाताने लावायचं का ना.
राईट हँड. तर आता पूर्ण झाले होते माझे पांडव करून वगैरे, तर मी रांगोळी काढत होते. तोपर्यंत श्री इथं फुलं वाहून घेत होता आणि मला खरंच भारी वाटतं ज्यावेळेस मी हे सगळं काही करते, त्यावेळी तो जवळून पाहतो, निरीक्षण करतो आणि त्यामध्ये सहभागी होण्यासाठी कन्व्हिन्स करत असतो मला. तर खरंच आनंद वाटतो या सगळ्याचा. किंवा डोक्यावर किंवा साईडला ठेवू शकतो. तुटायला लागली की साईडला ठेवायचं. है ना, आपले छोटे छोटे इकडे डोळे. काही ठिकाणी इथं ठेवू शकतो समोर. सगळे फुलं ठेवून घे, मी तोपर्यंत रांगोळी काढून घेतो. तुझे पण फाईट पण त्या अगोदरही वेगवेगळ्या व्लॉगमध्ये तुम्हाला नेहमी सांगत आलेली आहे की आपले जे काही सण परंपरा आणि रीतिरिवाज आहेत तर त्या प्रत्येकामागे कुठेतरी एक लॉजिक आहे किंवा सायंटिफिकली रिझन दडलेलं आहे. त्याशिवाय या सगळ्या रिच्युअल्स वगैरे नाही आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे ना, न्यूट्रिशन आपल्या हाताला मातीमध्ये हात गेल्यानंतर शेणामध्ये गाईच्या आपण जेव्हा हात घालतो तर त्यामध्ये न्यूट्रिशन्स प्रोव्हाइड होतात. त्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण करायला हव्यात आणि आवर्जून नसलो करत तर या निमित्ताने तरी त्या कराव्या, जेणेकरून आपल्या शरीराचा सुद्धा त्यामध्ये काहीतरी फायदा आहे. पण तसं करत नाहीत आपण, म्हणून कदाचित हे परंपरा रिच्युअल्स लावलेले असतील, सणवार असतील आणि या विधी असतील. तर तुम्हाला दिसत असेल बघा किती सुंदर झाल्यात गवळणी. 5 पांडव पण झालेले आहेत आपले. त्यासोबतच इथं चूल वगैरे केलेली आहे आणि इथं हा बळीराजा, तर याची आज विशेष करून पूजा करायची असते. आणि इथं या चुलीवरती आता आपण उतू दवडणार आहोत, तर त्यासाठीचं साहित्य दाखवते. या इथं एक मटका घेतला आहे मी आणि हा नवीन मटका आहे, त्यामुळे याच्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं मी. आणि आता याला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं. याविषयीसुद्धा आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची या थ्रू. आणि त्यानंतर हा मटका आपण चुलीवरती किंवा अग्नीवरती ठेवणार आहोत. तूप घेतलेलं आहे मी, त्यासोबत साखर, दूध, विलायची आणि शेवया जळण आणलं आहे. मटक्यामध्ये आता मी दूध ओतून घेतलं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत. रोस्टेड शेवया आहेत आणि याविषयी मी या अगोदर एका व्लॉगमध्ये बोललेली आहे, जो पाडव्याचा व्लॉग होता त्यामध्ये. परंतु पांडव प्रॉपर कसे बनवायचे, त्यासोबतच बळीराजा आणि उतू कसं दवडायचं हे मी डिटेलमध्ये त्या व्लॉगमध्ये दाखवलेलं नव्हतं. अगदी झलक दाखवल्यासारखं दाखवलं होतं, कारण व्लॉग खूप मोठा होत होता आणि खूप साऱ्या कमेंट्स होत्या की पांडव कसे बनवायचे याचा सेपरेट व्लॉग आम्हाला पाहायला आवडेल, म्हणून मग हा वेगळा घेऊन आली आहे. तर इथं मी आता हे गॅस ऑन केला म्हणण्यापेक्षा चूल प्रज्वलित केलेली आहे आणि इथं सगळे इन्ग्रेडियंट्स या मटक्यामध्ये टाकलेले आहेत. तर आता हे आपल्याला छानपैकी उकळू द्यायचं आहे आणि याला उबाळ आल्यानंतर हे ओव्हरफ्लो होतं ना, म्हणजे उतू जातं ना, तर ते म्हणायचं उतू दवडणं. त्यावेळी ते उतू दवडतात, म्हणजे खाली सांडलं ना की तेच या 5 पांडवांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. खरं तर आता या सगळ्या परंपरा ज्या आहेत त्या कालबाह्य होत चालल्यात, परंतु कुठेतरी ह्या गोष्टींना उजाळा मिळावा किंवा लहानपणीच्या काही आठवणी याच्याशी रिलेट करतात. त्यामुळे मला हे करावंसं वाटलं आणि तुमच्यासोबत ते शेअर करायलासुद्धा मला खरंच खूप उत्सुकता होती की तुम्ही ते कसं रिॲक्ट करणार आणि कसं घ्याल म्हणून. तर खरंच खूप छान प्रतिसाद आला आणि इथं आता तुम्हाला दिसत असेल तर उतू दवडलं जातं आहे आणि हे दूध ओव्हरफ्लो होत आहे. उतू दवडणे म्हणतात ना याला. तरी तर तुम्हाला दिसत असेल पूर्ण हे असं वरती उतू आलेलं. आणि आता त्या पांडवांना अर्पण करू नैवेद्य. पाहू शकता शेवया मस्त शिजलं. कृष्ण अर्पण, कृष्ण अर्पण, कृष्ण. शहरात राहून सुद्धा आपण या सगळ्या परंपरा नक्कीच फॉलो करू शकतो. आपण जर नाही केल्या तर आपल्या पुढच्या जनरेशनला या गोष्टी नाही समजणार. त्यामुळे तुम्ही सुद्धा जिथे असाल तिथे नेक्स्ट इयर का होईना हे नक्की करा, कारण की रेफरन्सला मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत यावर्षी तरी शेअर केलेला आहेच. सो चला, या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.